आज आपण वाळवण रेसिपीमध्ये पाण्याच्या योग्य प्रमाणाचे परफेक्ट पोह्याचे पापड कसे बनवायचे हे बघतो आहे. हा पापड बघू शकता तुम्ही तेलात घालताच आकाराने फुलून तिप्पट झालेला आहे. पण पोह्याचे पापड बनवत असताना काही छोट्या-छोट्या चुका जर आपण केलं ना, तर पापड असा बनतो. बघू शकता पापडला कडेने चिरा जायला लागलेला आहे आणि हा पापड बघू शकता अजिबात चिरा गेलेला नाही आहे. असं का होतं? हे तुम्हाला सविस्तरमध्ये या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. पोह्याचे पापड परफेक्ट बनवण्यासाठी पाण्याचे प्रमाण किती घ्यावे, पीठ किती वेळ शिजवावे आणि पापड बनवत असताना कुठली काळजी घ्यावी, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर नक्की करा आणि येणाऱ्या वाळवण रेसिपी पुढेही बघण्यासाठी पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी आपला रेग्युलर जो पोहे बनवण्याचा पोहा असतो ना, मध्यम जाड, तोच पोहा मी घेतलेला आहे. हे पोहे आता मी असे चाळून घेते आहे, जेणेकरून यामध्ये काही कचरा असेल तर तो निघून जाईल. इथे पोह्याचं जे प्रमाण आहे ना, ते तुम्ही कमी जास्त घेतलं तरीही चालणार आहे. तसंही आपण या पोह्याचं पीठच बनवणार आहोत आणि पीठ बनवल्यानंतरच आपण याचं प्रमाण मोजून घेणार आहोत. कपनी मोजून घेता येईल किंवा एखाद्या वाटीने सुद्धा मोजून घेता येईल. त्यामुळे तुम्ही ते पोह्याचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालणार आहे. आपल्याला जे प्रमाण घ्यायचं आहे, ते पिठाचं घ्यायचं आहे. आता इथे एक मोठी कढई घ्यायची, यामध्ये आपल्याला हा पोहा भाजून घ्यायचा आहे. पोहा कुरकुरीत झाला म्हणजे पीठ अगदी बारीक तयार होतं आणि त्यामुळे जे पापड आपण बनवणार आहोत ना, ते सुद्धा मस्त खुसखुशीत बनतात. तर अगदी लो फ्लेमवर मी 15 ते 20 मिनिटासाठी पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. पोहे भाजून झाले की एका परातमध्ये काढायचे आणि थोडे पसरवून गार करून घ्यायचे. नंतर मिक्सरला घालायचे आणि जे भांडं तुम्ही वापरता ना, ते छोटं भांडं वापरा, कारण यामध्ये अगदी बारीक अशी पूड तयार होते. तर बघू शकता पावडर तयार झालेली आहे आणि ही पावडर ना आपल्याला अशीच वापरायची नाही आहे. एक बारीक चाळणी घ्यायची, याने गाळून घ्यायची, म्हणजे जी रवेदार पावडर असते ना, ती आपल्याला वेगळी करता येईल आणि जे फाईन पावडर आहे, ते वेगळं करता येईल. तर इथे मी पावडर जे आहे ते गाळून घेतलेलं आहे. हे पीठ आता गाळून तयार झालेलं आहे आणि जी उरलेली रवेदार पावडर आहे, ती मी परत मिक्सरला घातलेली आहे आणि आता थोडं-थोडं करून उरलेले पोहे सुद्धा मी मिक्सरला फिरवून याची पावडर तयार करून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व पोहे पीठ करून चाळून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला बाकी जिन्नस घालायचे आहे. तर 1 चमचा मी लाल तिखट घालते आहे. तीळ 1 चमचा घातलेला आहे. मीठ घालायचं आहे 1 ते दीड चमचा आणि इथे मी घालते आहे पापड खार किंवा तुम्ही बेकिंग सोडा अर्धा चमचा घालू शकता. पापड खार किंवा फुलखार ज्याला म्हणतात तो घालायचा आहे. फुलखार जो असतो ना, तो पांढरा शुभ्र दिसतो आणि मिठापेक्षा थोडा रवेदार असतो. आता हे जे इथे पीठ तयार झालेलं आहे ना, हे पोहा पापड बनवण्याचं प्रीमिक्स सुद्धा आहे. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा याचे पापड बनवू शकता. आता हे पोह्याचं जे पीठ आपण तयार केलेलं आहे ना, हे आपण मोजून देऊया. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पोहे जे तुम्ही घेणार आहात ना, ते मोजून घेण्याची गरज नाही, कारण आपण पीठ मोजून घेणार आहोत. मोजत असताना काय करायचं, एखादा कप किंवा वाटी घ्यायची, यामध्ये पीठ जे आहे ना, मस्त दाबून-दाबून भरायचं आणि वरील जी बाजू आहे ना, ती सपाट करून घ्यायची आणि मग मोजून घ्यायचं. अशा पद्धतीने जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते आहे ना, तशा पद्धतीने पीठ व्यवस्थित दाबायचं आणि वरील बाजू सपाट करून मग मोजून घ्यायचं. तर हे प्रमाण ना चुकणार नाही. आता आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक जाड तळ्याची कढई घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला दुप्पट प्रमाण घ्यायचं आहे. 3 कप मी पोह्याचं पीठ घेतलेलं होतं. त्यामुळे मी इथे 6 कप एवढं पाणी मोजून घेते आहे. पण पाणी मोजत असताना ज्या कपनी मोजून किंवा वाटीनी मोजून तुम्ही पोह्याचं पीठ घेतलेलं होतं, त्याच वाटीनी आणि त्याच कपनी मोजून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. तर इथे 6 कप पाणी मी उकळी यायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी यायला लागली, की यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे आणि इथे आपल्याला एक लाटणं घ्यायचं आहे. आता हे पीठ थोडं-थोडं करून आपल्याला या पाण्यामध्ये घालायचं आहे आणि पीठ घालत असताना गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा. म्हणजे पीठ जे आहे ना, ते तळाशी चिकटून बसत नाही. आणि आता एकसारखं चालवत राहायचं आणि एका हाताने पीठ घालत जायचं आणि ज्या गुठळ्या होतील त्यासुद्धा आपल्याला अशा तोडत जायच्या आहे आणि पीठ थोडं-थोडं करून घालायचं आहे. एका वेळी संपूर्ण घालायचं नाही. नाहीतर गुठळ्या जर बनल्या ना, तर त्या काढायला खूप जास्त त्रास होतो आणि मग जे आपण हुंडा तयार करतो ना, तो एकसंध बनत नाही. त्यामध्ये गुठळ्या तयार होतात आणि पापड बनवायला खूप त्रास होतो. तर पोह्याचे पापड बनवत असताना काही छोटी-छोटी काळजी जर तुम्ही घेतली ना, तर पापड अगदी परफेक्ट बनतात. तर आता हे पीठ जे आहे संपूर्ण जेव्हा पाण्यामध्ये एकजीव होऊन जाईल, तेव्हा आपण गॅस बंद करणार आहोत. तर सध्या मी गॅस बंद केलेला नाही. अगदी मंद आचेवर गॅस आहे.
हे पीठ आपण सर्व एकत्रित करून घेऊया आणि जेव्हा याचा एक हुंडा तयार होईल ना, तेव्हा आपण गॅस बंद करूया. तर गुठळ्या बघू शकता, व्यवस्थित मोडल्या गेलेल्या आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. तर आता पोह्याच्या पिठाची जी उकड आपण तयार केलेली आहे, ही आपल्याला झाकून ठेवायची आहे. गॅस मी बंद केलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं, गॅस सुरू ठेवायचा नाही. आणि ही उकड आपल्याला जवळपास अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायची आहे. त्यापेक्षा जास्त वेळ झाकून ठेवायची नाही. नाहीतर पापड जे आहेत ना, ते बिघडतात आणि पापडाला चिरा जायला लागतात. तर आता ही उकड झाकून ठेवून मला अर्धा तास झालेला आहे. आपण आता हा हुंडा जो आहे ना, तो मळून घेऊया. तर मळण्यासाठी एकतर तुम्ही कपडा ओला करून घेऊ शकता, त्यामध्ये हा हुंडा घालून मळून घेऊ शकता. कारण हा हुंडा अर्ध्या तासामध्ये गार होत नाही. हा अजूनही गरमच आहे. खूप जास्त गरम नाही, पण गरमच आहे. आपल्याला गरम असतानाच मळायचा आहे. जर हा हुंडा पूर्णपणे गार झाला, तर हा सर्व पाणी शोषून घेतो, पूर्णपणे कोरडा होतो आणि मग पापड लाटायला खूप त्रास होतात आणि पापडाला चिराही जायला लागतात. म्हणून हा गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर मळण्यासाठी तुम्ही प्लास्टिक वापरू शकता किंवा कॉटनचा कपडा ओला करून त्यामध्ये सुद्धा हा हुंडा घालून मळून घेता येईल. तर अशा पद्धतीने मी मळून घेते आहे. जेवढं शक्य असेल तेवढं याला छान मळून घ्यायचं. तर हुंडा मळून झालेला आहे. आता मी या परातमध्ये काढून घेते आहे. आणि परत एकदा आपल्याला हाताने सुद्धा मळून घ्यायचं आहे. तर आता हाताला सहन होईल एवढं हे पीठ गार झालेलं आहे. पूर्णपणे गार करायचं नाही आहे. हे मात्र लक्षात ठेवायचं. हुंडा जर पूर्ण गार झाला ना, तर पापडला चिरा जातात. आणि हवेशी सुद्धा जास्त वेळ संपर्कात राहू द्यायचं नाही. हा हुंडा तुम्हाला दिसायला बघू शकता तुम्ही ओबड-धोबड दिसत असेल. हा तुम्ही कितीही मळला ना, तरी सुद्धा ओबड-धोबड दिसतो. त्यामुळे जास्त मेहनत घेऊन याला मळत बसायचं नाही. ज्या गोळ्या आपण तयार करतो आहे ना, त्यानंतर आपण मळून घेणारच आहोत. त्यामुळे खूप झटपट आपल्याला याच्या गोळ्या बनवायच्या आहे आणि पॉलिथिनमध्ये घालून ठेवायचे आहे. हवेशी जास्त वेळ संपर्कात राहू द्यायचं नाही, नाहीतर जे गोळे आहेत ना, ते कोरडे व्हायला लागतात. हे गोळे हलकेसे गरमच आहे. असं पॉलिथिनमध्ये झाकायचं आणि एखाद्या भांड्यामध्ये याला असं पॅक बंद झाकून ठेवायचं. आणि पापड बनवायच्या आधी जी छोटी गोळी आपण घेतलेली आहे ना, ती अशी 2 ते 3 वेळा मळून घ्यायची. म्हणजे पापड जे आहेत ना, ते लाटत असताना चिरा जात नाही. तुम्ही हे पापड लाटून सुद्धा घेऊ शकता. मी पॉलिथिनवर प्लेटनी हे पापड बनवते आहे किंवा पुरी मेकर जे असतं ना, त्यामध्ये हे पापड खूप झटपट तयार होतात. तुमच्याकडे पुरी मेकर असेल तर त्याचाच वापर करा. प्लेटनी बनवत असताना थोडा वेळ लागतो आणि मेहनतसुद्धा लागते. पण मी प्लेट्सनीच बनवून घेते आहे. तर व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला दाखवते आहे, तशा पद्धतीने प्लेट फिरवून घ्यायची आणि हलकासा दाब द्यायचा आणि अशा पद्धतीने हा पापड एकसारखा करून घ्यायचा. तर आता बघू शकता तुम्ही पापड बनवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही याआधी सुद्धा कधी पोह्याचे पापड जर बनवले असेल ना, तर नक्कीच तुम्ही अनुभव घेतला असेल, की पोह्याचे पापड बनवल्यानंतर कडेने खूप जास्त चिरा जातात. कारण जसे तांदूळ असतात ना, पाणी शोषून घेतात आणि खूप कोरडे होतात. तशाच पद्धतीचा पोहा सुद्धा असतो. कारण पोहा सुद्धा तांदूळापासूनच बनलेला असतो. हा सुद्धा भरपूर पाणी शोषून घेतो. त्यामुळे पोह्याचे जे पापड बनवतो ना आपण, त्याला भरपूर वेळा चिरा जातात. तर असं होऊ नये त्यासाठी ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या फॉलो करा. तर इथे पापड बघू शकता तुम्ही एकाही पापडला चिरा गेलेला नाही आहे. याआधी मी काही पापड बनवून ठेवलेले होते, जे मी तुम्हाला दाखवण्यासाठी बनवून ठेवलेले होते. ते पापडसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. पापडला चिरा कशा जातात ते सुद्धा दाखवणार आहे. तर हे पापड तुम्ही बघू शकता. बिना पुरी यंत्राचे सुद्धा परफेक्ट पापड पण बनवलेले आहे. कुठे जाड किंवा पातळ नाही. आणि तुम्हाला प्लेटनी बनवायचा कंटाळा येत असेल ना, तर जसे आपण रेग्युलर पापड लाटण्यानी लाटून घेतो ना, तसे सुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता. सर्व पापड बनवून तयार झालेला आहे. आता हा पापड बघा तुम्ही, याला अजिबात कडेने चिरा गेलेला नाही आणि हा पापड बघा, याला कडेने चिरा गेलेला आहे आणि हा जाडसुद्धा दिसतो आहे. सुकवल्यानंतर हे पापड बघू शकता तयार झालेले आहे. तुमच्याकडे ऊन येत असेल तर 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्या किंवा फॅनखाली सुकवले ना तरीही चालणार आहे. तर हा पापड तळल्यानंतर छान मस्त तिप्पट फुलून जातो आणि चवीलाही खूप छान लागतो, खुसखुशीत बनतो. तर आता पोह्याचे पापड बनवत असताना ज्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या त्यातल्या सर्वात महत्त्वाच्या आणि लक्षात ठेवण्याजोग्या ज्या टिप्स आहे, त्यापैकी पहिली टिप्स म्हणजे पाण्याचं प्रमाण. ज्या कपनी मोजून तुम्ही पीठ घेतलेलं आहे, त्याच कपनी मोजून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि दुप्पट प्रमाणात घ्यायचं आहे. पीठ घेत असताना छान दाबून घ्यायचं आणि एकसारखं करून घ्यायचं म्हणजे प्रमाण चुकणार नाही. दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे जो हुंडा पण तयार केलेला आहे, तो अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचा आणि नंतर व्यवस्थित मळून घ्यायचा. मळल्यानंतर छान झाकून ठेवायचा आणि हुंडा गरमच राहील याची काळजी घ्यायची.
आणि पापडाचे जे छोट्या-छोट्या गोळ्या आपण तयार केलेल्या होत्या ना, त्यासुद्धा झाकूनच ठेवायच्या आणि लाटण्याआधी व्यवस्थित मळायच्या आणि नंतर लाटायच्या. म्हणजे पापडाला कडेने चिरा जात नाही, पापड परफेक्ट बनतो. रेसिपी ट्राय नक्की करा. आवडल्यास लाईक, शेअर करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनःपूर्वक आभार.